हो तार मई हंगसत्वे आणि आराम ना मई. हो सुरेखा आता येईल गोपुता. काय ते हे कपडा राहिले तू घरात तू असले कपड निश्चे येतो ना चांग कपड नेसून याची दानी मी तुका. ओ बहुशा माय नाक कमल दिसता ना मे. हा हा मग घरा तुका येतं लाई कपड नेसून येईल मग चिके वंकेस कारार बसले कुडले चिके वंगठाव ते वंगता नेचर अंगर पडले तशी रावनु कपड चेंज केलं हावे. आणि तुम्ही हाव येत म्हणदव नागो पुता तू येत म्हणा वच्चे नाही मिगेल धुवेल घरा वच्चे मिगेल धुव आता 4 महिंदकुन अम्मा या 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 म्हणतसिली मका वच्चक दायनी गो हंग मिगेल सुन्नेल काम पडेत मुतु नमने कामच पापतिका सोन कशी वच्चे सांग मागिरी लेकले आत कशी तू येत नवे चिक्की टिक्का काम कोण दितली म्हण सांगू न बाहेर सरल गो हावे बैस गो पुता. आणि सुरेखा इतली गो इतले भगल्या तुमा हाव फुलपण पळताना चिके गुंड गुंड जाऊन चंदे सिले नी चंदी आता असतो तुला ह्या मन बगल्या मुगो. हा घरान मांगेल कर दिसता सद कर असलं रे खाल्ले जवळले अंग लक्कमू भैया बा भारी जोर नाही गो तुगल माई तुगल माईल बात धरी मा खंग नियल सुन्नर बात गो आउस तू एक लेकाची तुगल माई काही घरान तुल एक काम करणं दिसता अल्तन तुल कड्डी पेलतन धवर ना की म्हणून तिक पडेल रे कळता बा मूडशी वाढून बसली ती तू पडेल ह्या ना मने भगून गेल्या पुरा काम तू गेले दिसता ना मे. हा तई तशी की गोत नाही मग गोत ना तू पळेतन तशी दिसले आणि तुगल पशी पुढ हा तुगल माईक पळायला मग चोरावरीची ती हंगैलर गो सुरेखा एकट बैसना गो यू वनमला तू बैस पुता निधी पुता खा पुता पी पुता पुरा काम हिने करछे आता मग दिशे हंगे on दिमी नंच बदलाक सुन्ने 4 काम कोण दिचे नजवे. पुरा अदृष्ट गो पुता पुरा अदृष्ट तुका तसल माय मिळल्या मग कसल सून मिळल्या गो. आणि पुरा जनक मिगेल म्हणके पापाच माय मिळतात वे हाव घरात कितले काम करतो गो तसवे पुता कसं सांगचे सांग आज पळे येद्दी काम करू सोणी तिने इथे म्हणा तू येतच पळे पक्कने तू पळेल रे तिगल मरी अद्वत नवे तशी ना म्हणर पळे सकाळ दुकान रात इथे त्या नमने काम आता हा मिगेल धुवेल घरावतच पळे त्याका आधी तू कापासून घेतल्या की कसं की काम अंत कोण भूतन तसत पळे तंक प्रम कसने पुणी मंकड कोरनु तांडून घेत गो ही. तुका वत्ता कळतल सोडी आवसनी तू एकच गो एक रगत नवे. हा तुमक कश दिसत की गोत ना मिगेल माय मात्र मका दुव्वे म्हणके पळून घेत ती संका मला रे तसल माय मेळ कदल रे हा वय 7 जन्मात पुण्य कोरनस का माये नमगेल गावंत सगळ्यांनी म्हणचे माय सुन्न की आऊस दुखी कळना तितली चंदाय असती कोणाले दृष्टी तुमगेले पळणशी असो म्हणतात गो तसवे मिगेल माय मग चंद कोण पळून घेतात बा. हाव तत्तवळी कुळार वत असता मागीर आमगेले एक फ्रेंड्स ग्रुप अस मला माई पुरा एक ग्रुप आम्ही सुन्नी एक ग्रुप आम्ही पुरा तई हंगा पोहूनचे हे कसं त्या पाणीपुरी मसालपुरी खाऊचे गम्मत उल्लोचे आमगे पुरा गम्मत चलत असता. हा सगळं दिस म्हण काही घरात तू बैसा ना तेद नोच का कितद वत्ता आता वाईले नवे घरात माय ना मू काम करचे तशी काम करनशी असतरी एक पण काम करू देत मायक प्रायदಲ್ಲ ನಮೆ ಪುಡೆ ವರಿ ಕಾಮ್ ಕೊರುದಾಯನ ತಲರಿ ತಂಗಲ್ಲೆ ಪ್ರಾಯತನಿ
कितलं काम करचे हो डबा तुम्ही नमगतत की नाकी आत्ताही मग मसला कांद्याची माय नाची ते कसं म्हणूगत ना माय ना मे हरंदाप करता मायन घरा असलं रे मक्क ते त्यांनी मसला कहत गांदिल्ल्यार मात्र मक्क समाधान ते रुची नटल्यावरी रत्ता बा कसन म्हणूगत ना आणि तार मये तुम्ही धुवे ते कितले दिस राबता ते नी अशी निमगिल हावे हाँ एक 15 दिवस चढ़ बड़ा एक 20 दिवस राबतो गो दुवे ते दवो कुळार दवो खीं दव गो 10-15 दिवसावे राबचन जबा मक्क समाधान दाय ना गो हंग एक नमने बेजार म्हणू वत्तस हाव कसने दला रे आमगेल घर आमक शाश्वत नाही गो दुसर घरान 4 दिवस चंद नाही मी गेलतो मग चंद कोण पळोवंक घेत गो त्याविषयी नाही हांव तू कुत्रा म्हणचे 4 दिवस चंद गो कडेर पळय तांगेल विराट रूप प्रदर्शनक येता कडे बेजार जावन वच्चे बदलाक 10-15 दिवस भितरी वच्चे लायक नाही गो तशें एक 15 दिवस भितरी वत गो सॉरी वत नाही येत गो हांव आणि तू एक 4-5 दिवस राबता दिसता नवे हांव एक 15 दिवस बरी राबून म्हणयली तुम्ही उलच पळय रे हांव एक वार भितरी घरा वचता की म्हणून नवे अयो ना गो पुता ना गो अशी उतरा म्हणलेल हांवें म्हणरी हांव येल मागीर वच म्हूण लागतस की तश नाही मये हांव तत्ता वेळे भोंवता आसता आमगेल वनमाल हन्नी केदार निमगिले रे त्या कामास हे कामास अशी तशी म्हणता आसता खंय भोंवची ना दुसरे कडे वच्चो कुळार येवन एक 4 दिवस राबया म्हणूय ना ताका आतलेकला तुम्ही आईल मागीर हांव हन्नी आपोंगे न्हू एक 15-20 दिवसा मट्टाक आपोन व्हरता कशी तुम्ही घरा काम करतात मो आणि कसं नाही ತಂಗೆಲೆ ಅಜ್ಜಿ ಪೂರ್ತಿ ಹತ್ತು ಸೇರುನು ಒಗ್ಗೋಗಿ ಕೊಂಡವರ್ಲತ್ತೆ ವಿಚ್ಚಸ್ ಮಿಲೆಟ್ ಮಿಕ್ಸ್ అని त्यापर आता कोंडवरल म्हळ्यारी सत्यण्ण अंगडी तू वार करतलो आणि तशी चड ऑर्डर असल्या रे आमगेल घरान तू केल्लसे हाव माई होन्नी आणि मिगेल फ्रेंड्स असत मग तुळसी गायनाप्रा त्यांनी हात घालतती ಒಟ್ಟು ಸೇರುನು ಕೊರಿಯತ್ತ ವಾಪಸ್ येताना त्या प्रहंग घेऊन विच्छ दत्ता आपण होता मक्का तुमगेला गुल्लन खुशी दल माई तुमगेल बग्गे कसन की कितकी म्हणले तिले म्हळ्या तश नाही तुमका पळन अशी सलीग नासिल नवे आता तुमगेला गुल्लन खुशी दल माई बद संका म्हळ्यारी आमगेल वनमाल हन्नी तुमगेल तसल माय मेळच्याक भारी पुण्य केल्या हांव आपण होता दैत्वे हांव आईल मागीर तू हिका आपण ಹೊರ್ತವೆ नाही हंग मस्त काम असतं मग घरा कामा ಬಗ್ಗೆ सांगताना हवा कसकस की प्रवार असतं तिगेले तज ಬಗ್ಗೆ सांगेल गो हांवें पावसाडीन तो व्यार खंय असता तार माये आमगेल हॉटलान तू तितलें म्हण व्यार आसना आणि हा पळोडी कांय करचे जायना खाली हे मिलेट मिक्स कोडबाळे चिप्स असेल नवे आता मी वच वेळार प्रकोन दवरला रे होन्याक अण्णाक ते विच्चाक आणि माल असते की तश थोडेच आम्ही थंयची करता ते घरान तो आता कशी पावसड की आणि मावय घरा असता ती मिगेल बम्मुणो कितले म्हळ्यार हिगेल भाव नवे नाय करतात खाणप्रा कोरनो पेटलसे हंगान विकलसे दल नवे एक 15 दिवस अशी तशी म्हणतान वत्ता घरा काम कशी तुम्ही करतात मग मिगेल मायपुणी पूर्ती घरा काम करू दाय ना थोडे करतात तुम्ही तशी नाही मग भारी चुरकसती तुमका पळयताना कळता कितले सप्री दावनो सपूर दावनो भारी चुरकसत तुम्ही मिगेल मायची म्हणजे काही जड अंग नाही तुमगेले सपूर असती तुम्ही कशी घर पळोवंक घेतात मग तुम्ही इतले प्रकाम करचे निमित्त नवे आजी तुम्ही प्रसुकार अशे आक प्रकार आणि तुम्ही नवे पळयले रे कळता बा हांव आपण अर्थ माये दैत नवे दायत गो आपण होरी
हॉट ना गो हे गो कसं म्हणा रे चरडू अंक आपण हरता बा रेजर एक तनी अज्जल घर येऊच नाही वे तांका पण हरता बा थोडे दिवस हुन्नी तई रप्तली हुन्नेन हेकडे उचक हंक सांगता सत्यना कप्पोचक आणि एक अशी दरम्यानश एक रोंड भून येतली ती पाप सत्यनाके हंगाच असून एक नमने बेजार येऊन असते नव्हे थोडे दिवस ताके रेस्ट मिळतं पाप ಒಟ್ಟು ವಚ್ಚಕಂತೂ ನಕ ಕಸ ಸಂಚೆ ಮಳೆ ತಕ್ಷಣ ತುಂಗಿಲ್ ಬಗ್ಗೆ ಕಸನೆ ಸಂಚೆ ನೈ ಮಯ್ये ಒಟ್ಟು वಚ್ಚಕನಿ दायन नमे व्यारो उद्योग सोनो तुमगे ते मात्र नाही आमगे ते तशी आबा तशी आपण हरता तुम्ही नाक म्हणत बा हुन्नी माय ಒಪ್ಪತ್ತದ की नाकी म्हण बित्तस हाव सांगले रे तार मायना म्हण सांगना ಒಪ್ಪता म्हण सांगला हावे तशी मळी हवे ती पळग शी करची तिने आसपता आपण हरती का ओ अम्मा भयंकर रेडीदल्ली मुगो हरडिके ಮುಂಜಿ ವಚ್ಮಣ್ಕೆ ಬಾರಿ ಚಂದ ಶಿಸ್ತ रेडीदल्ली अम्मू आणि वंदना आराम नाही ग हाँ आरामच होणे तुम्ही पण आराम नव्हे आमगेल हळेम कशेस हाँ माय आराम असती आम्ही सगळे आराम असती आणि बैस ना होने अम्मा अप्पंग घेऊन आतोच का बाहेर कार हब्ब नैलिया हवा आईल मगीर मेळी आयते हाँ डायट वंदना हॅपी जर्नी तुम्ही येत तरी हाव मिगेल हुन्नेक कुळारಪ್ಪನ್ हरता ओ हुन्नेक अपन हरत्वे भारी खुशी ಇದಲ್ಲೇ पाप तिखंग काम कोण पूर दावन गेला एक 4 दिवस पुणे आराम करो आपण हर सुरेखोने हावा तुक संका म्हणले किले तिथले भितर तूंची सांगले बारी छान काम आपण हर ये होनेक जळचू जग तू प्रकारच्या ही येतली हुणे सिली